माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी आणि विप्रोचे अध्यक्ष अजिम प्रेमजी आज निवृत्त झालेले आहेत. 74 वर्षांच्या अजिम प्रेमजी यांनी 53 वर्षांच्या कारकिर्दीनंतर कंपनीची धुरा आपल्या मुलाच्या म्हणजेच रिषद प्रेमजी यांच्या हातात सोपवली आहे. 31 जुलैपासून रिषद प्रेमजी कंपनीच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार आहेत. अजिम प्रेमजी आपल्या कंपनीचे कार्यकारी संचालक आणि संस्थापक म्हणून अध्यक्ष म्हणून संचालक मंडळात 2014 पर्यंत कार्यरत राहणार आहे, कार्यरत होते. दरम्यान कोण आहेत अजिम प्रेमजी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 24 जुलै 1945 रोजी त्यांचा मुंबईत जन्म झाला. त्यानंतर त्यांनी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधून आपलं शिक्षण जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. अजिम प्रेमजी यांचे वडील हाशिम प्रेमजी हे देखील उद्योगपती होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी काम पुढे केलेलं आहे आणि त्यांचा मुलगा आता पुढची जबाबदारी पार पाडतोय. वडिलांच्या पश्चात कंपनीचं त्यांनी त्याकडे नेतृत्व केलं. वनस्पती तुपापासून उत्पादनाची त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या उद्योगातला त्यांचा पहिलं जे उत्पादन होतं ते म्हणजे वनस्पती तूप आणि तिथून त्यांची सुरुवात झालेली आहे. आता माहिती तंत्रज्ञानातील अग्रगण्य कंपनी म्हणून त्यांच्या कंपनीकडे पाहिलं जातं. वार्षिक 600 अब्ज रुपयांची त्यांच्या कंपनीची उलाढाल आहे. आणि याच्या पुढची गोष्ट म्हणजे अजिम प्रेमजी हे दानशूरपणासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी आतापर्यंत विविध फाउंडेशन्सला विविध ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. सामाजिक उपक्रमामध्ये ते भाग घेत असतात. अजिम प्रेमजी फाउंडेशनच्या माध्यमातून देखील त्यांनी लोकोपयोगी कामं केलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राइब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.